अयोध्येतील राम मंदिरासाठी रामलल्लाची मूर्ती निवडली जाणार आहे. राम मंदिराच्या गाभाऱ्यातील मूर्तीचा निर्णय आज होणं अपेक्षित आहे. रामलल्लाच्या एकूण 3 वेगवेगळ्या मूर्ती या घडवलेल्या आहेत. त्यापैकी एक मूर्ती निवडली जाईल आणि निवडलेल्या सर्वाधिक सुंदर आणि सुबक मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला केली जाणार आहे. आज रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र विश्वस्त मंडळाची बैठक होणार आहे. बैठकीत याविषयी एकमतानं निर्णय होणार आहे. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.